फाउंडेशन स्टोन बसवलं होतं, ज्याची पायाबंदी केली होती. त्याच सभागृहात आजच्या या जयंती सोहळ्याला बा फ्रान्सिस सांझीन आमच्याने केले म्हणून आम्ही या ठिकाणी आहेत. त्याबद्दल सर्वांनी त्याच्या टाळ्या वाजून मोठ्याने स्वागत करावं. पुढचा कार्यक्रम To spread the ideology of Dr. Babasaheb Ambedkar, strengthen the fight for social justice, and unite the Bahujan society under the mission of Bhim Shakti. खरोखरच हे तोखणाय करपासाठी एक गजाल आसा. कारण म्हाका दिसता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आयडियोलॉजी स्प्रेड केल्ली आसात, आमच्या मुखार दवरिल्ली आसा, त्यो मागीर खंयच्याय आसूं, इकॉनॉमीक आसूं, सोशल आसूं किंवा पॉलिटिकली आसूं, हे सगळे समाजासाठी तेंच्यांनी जे ध्येय दवरिल्ले आसा, जे कॉन्स्टिट्यूशन आमच्या मुखार दवरिल्लें आसा आनी त्या कॉन्स्टिट्यूशना मार्फतच हे सगळें चलता. खरोखरच हे तीन जे विचार आसा हे ताणें दिल्ले, ते म्हाका दिसता ताणें दिल्ले ते तीन मंत्रांक हे जुळून वतात, जे आमच्या हे बहुजन समाजात किंवा जे बारीक समाजामध्ये जे ताणें एक मंत्र दिल्लो आसा, शिका, संघटीत व्हा आणि संघर्ष करा. हे तिन्ही मंत्रांक हे तिन्ही जे आज विचार आसा तेंच्यांनी आज कोऑर्डिनेट केल्ले आसा. म्हज्या म्हायती प्रमाणे म्हाका दिसता गोंया भितर खुबश्यो भीम संघटना आसात ज्यो आपापल्या पद्दतीन कार्य करीत आसा. आनी खुबशे वेळा म्हजे कडेन जे समाजाचे लोक एज अ डायरेक्टर ऑफ आर्ट एंड कल्चर हे आमी डिपार्टमेंट सांबाळटा तेन्ना आमी त्या डिपार्टमेंटाच्या वतीन शेड्यूल कास्ट डेव्हलपमेंट स्कीम आमी ऑर्गनायज करता, शेड्यूल ट्रायब डेव्हलपमेंट स्कीम आमी ऑर्गनायज करता. आणि आम्ही सदांच सांगत आसा हे विकर सेक्शनामध्ये जे जे कोण कलाकार आसा, जे जे कोण बरे शिकिल्ले आसा, जे जे कोण वेवसायीक जे जे हेतून भितर जे कोण लिखाण करपी आसा, जे हेतून भितर जे कोण आसा तांच्यांनी फुडें येवन ते त्या स्किमीचो फायदो घेवपाक जाय. आज हे सांगतना म्हाका उमेद दिसता कित्याक हे आज जे स्कीम जे ऑर्गनायज जे डेव्हलपमेंट करता हे कॉन्स्टिट्यूशनाचेच अंडर आसा. आनी हांव म्हाका तुमकां मुद्दम सांगून दिसता कॉन्स्टिट्यूशन जे 29 जे आसा तातूंत भितर बाबासाहेबान दिल्ले आसा कल्चरल एंड एड्युकेशनल रायट्स दिल्ले आसा, हे सगळ्या समाजासाठी दिल्ले आसा. इक्वली सगळ्यांक कोणाचे कास्ट आनी कोणाचे रिलीजन पळोवन नासतना आज आमी ते कार्य करतात. म्हाका दिसता भीम शक्ती गोवा स्टेट हेंचे कार्य फुडें बरेंच जावपाचें आसा. तेंच्यांनी संघटीत करून हे कार्य चलोवपाचें आसा. आनी एकच म्हाका विनंती करची दिसता, एक सुचना म्हणून सांगून दिसता की ह्या गोंया भितर जितल्यो संघटना आसा त्या संघटनेचे भितर सगळ्यांनी कोऑर्डिनेशन करून एक कॉमन मिनिमम प्रोग्राम तेंच्यांनी आखून हे कार्य तेंच्यांनी फुडें व्हरपाक जाय अशें म्हाका खरोखर गरज दिसता. आपण काय म्हणतो, प्रत्येक संघटनेमध्ये जेव्हा जेव्हा आपण जात असतो तेव्हा आपण असा विचार करतो बाबासाहेब म्हणजे विशिष्ट जातीचे, विशिष्ट समाजाचे असं आहे. पण माय माऊली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हिने आम्हाला शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणापासून पुढे प्रेरित होऊन बाबासाहेब आंबेडकरांनी आपले महात्मा ज्योतिबा फुले यांचा वसा पुढे चालवला आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संसदेमध्ये जे कोड बिल, हिंदू कोड बिल मांडलं, त्याच्याचमुळे आम्ही आज महिला इकडे आहोत. आज ज्यांनी आम्हाला सांगितलं आणि थोड्या दिवसापूर्वी ज्यांनी महिलांचं एम्पॉवरमेंट करण्यासाठी रिझर्वेशन बिल संसदेत पास केलं ते कधी मिळेल आपल्याला माहिती नाहीये. पण बाबासाहेबांनी जे हिंदू कोड बिल आज आणलं, त्या काळात आणलं, त्याचा फायदा आम्ही सगळ्या महिला घेत आहोत. म्हणूनच बाबासाहेब एससी समाजाच्या पेक्षा महिलांचे जास्त आहेत. ते महिलांचे गुण आहेत. आपल्याला पूर्वी हे देत नव्हतं. आपल्या समाजामध्ये महिलेला फक्त पायाची वाण असं म्हणून संबोधलं जात होतं, स्पेशली हिंदू समाजामध्ये. आणि त्याचं जर कोणी आपल्याला कॉन्स्टिट्यूशनल राईट दिला असेल, इक्वॅलिटीचा जर कॉन्स्टिट्यूशनल राईट दिला असेल आणि आपल्याला
तुम्हाला मतदानाचा जर कोणी राईट दिला असेल, मेल अँड फिमेल याचं इक्वॅलिटी जर आम्हाला कोणी लिहून ठेवलेली असेल तर त्याचं श्रेय बाबासाहेब आंबेडकर यांना जातं. आणि म्हणूनच मला माय माऊली क्रांतीज्योत नंतर आंबेडकर हे खूप प्रिय आहेत. कारण जेव्हा जेव्हा जिथं जिथं मी जाते तिथं तिथं त्यांचं स्मरण होत राहतं. कारण त्यांनी कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहून ठेवलेलं आहे, म्हणूनच आज आम्हाला कोणीही ते नाकारू शकत नाही. आज डायरेक्टर साहेब इकडे बोलले, डायरेक्टर ऑफ आर्ट अँड कल्चर श्री दिनेशजी, त्यांनी इकडे सुंदर अशा भाषणामधून जे ब्रीद आहे प्रेमशक्तीचा ते त्यांनी इकडे मांडलं. आणि त्या ब्रीदानुसार आमचं जे स्वप्न आहे, बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की त्यांच्या गोव्याच्या प्रांतामध्ये आम्ही छोटेसे आहोत. जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये काम करते तिथे 8 डिस्ट्रिक्ट माझ्याकडे आहेत आणि एक सावंतवाडी जर आम्ही घेतला तर 4000+ स्क्वेअर किलोमीटरचा त्यांचा क्षेत्रफळ आहे आणि गोव्याचं क्षेत्रफळ 3702 किलोमीटर. म्हणजे आपला गोवा जो आहे हा महाराष्ट्राच्या एका डिस्ट्रिक्टपेक्षाही छोटं असं चिमुकलं असं राज्य आहे. आणि या राज्यातल्या महिला यांचं जर सशक्तीकरण व्हायचं असेल तर त्यांना कॉन्स्टिट्यूशन हे माहिती झालंच पाहिजे. आणि आम्हा महिलांना 1200 रुपयाने गृह आधार देऊन सक्षमीकरण कोणी केलेलं नाहीये. पण कॉन्स्टिट्यूशन मध्ये हिंदू कोड बिल आलं आणि त्याचमुळे आमचं जे एम्पॉवरमेंट झालेलं आहे ते आहे. मला मी आवर्जून इकडे मला सांगावंसं वाटतं की इक्वल पे जो आहे हा आपल्या भारत सरकारच्या कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा गोवा राज्याच्या कुठल्याही अधिकाऱ्याला सेम आहे. हे पण त्याच्याचमुळे आज डायरेक्टर आपले आहेत आणि मी रिजनल डायरेक्टर आहे, त्यांचा जर ते इक्वल आहे, त्यांना जर इक्वल पगार दिला जातो त्याचं श्रेय पण बाबासाहेबांनी आहे. आज फ्रान्सिस्को साबीन ज्याचं मी इकडे सांगितलं त्यांनी जे एवढी पदं 37 पोर्टफोलिओज त्यांनी जे इकडे त्याच्या सीटवर तिथे बसलेले आहेत हे पण कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहिलेलं आहे. भारत देश चालतो कॉन्स्टिट्यूशन मध्ये, ज्याचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भीमशक्ती ही मला वाटतं की प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि आमचे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आम्हाला 80 वाटतात ते 80 नाही आहेत, ते सर्वांचे आहेत. असे महामानव जेव्हा येतात तेव्हा ते सर्वांसाठी येतात. जिजस जेव्हा येतो आणि क्रूसवर जेव्हा जातो तो सर्वांसाठी जातो. आता आपले शिवाजी महाराज आले आणि त्यांनी जी स्वराज्याची स्थापना केली ती 18 पगड जाती घेऊनच केलेली आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की 18 पगड जाती जो बहुजन समाज आहे हा समाज एकवला पाहिजे. आणि त्यांना जे कॉन्स्टिट्यूशन आहे बाबासाहेबांनी घालून ठेवलेलं आहे त्याचं एक ब्रीद कळलं पाहिजे. आणि त्या कॉन्स्टिट्यूशन जर आपल्याला माहीत असेल तर आपल्याला कोणी वेळ बनवू शकणार नाही, कोणी आपल्याला ग्रांटेड असं होऊ शकणार नाही. आमच्या गोव्यामध्ये सर्वात जास्त असा हा भंडारी समाज आहे. आज तुम्ही बघताय की त्याची वार्ता काय झालेली आहे. मग आमच्याकडे जे आमचे विचारवंत आहेत हे त्याच्यापासून हे करतात. तर त्यांनी सर्वांनी जर बाबासाहेबाच्या यांची कास धरली तर मला वाटतं हे खूप काही होऊ शकतं. आज आमच्याकडे एक सुंदर अशी सिद्धी आयनोडकर याचं भाषण ऐकायला आम्ही पण आतुर आहोत. आणि तिला जे आज त्यांनी जे बाबासाहेब तिला गरजला असा बाबासाहेब प्रत्येक गोव्यातल्या महिलेला गवसावा, प्रत्येक गोव्यातल्या महिलेच्या काळजापर्यंत तो रेटावा अशी आमची अपेक्षा आहे. आज तुम्ही इकडे सर्व आलात, मला खूप बरं वाटलं की आम्ही जेव्हा जातो असते दादाजी मला खूप कार्यक्रमामध्ये बोलवत असतात. आणि तेव्हा आणि कसा असेल तो काळ, गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू. कल्पना करा की कसा असेल तो काळ. ते म्हणतात ना एखादी रात्र जर जास्तच काळोखी असेल तर येणारा सूर्योदय तितकाच प्रखर आणि तेजस्वी असतो. आणि शुक्रांची व्यवस्था म्हणजे किड्या मुंग्यांपेक्षाही बेकार असताना समाज व्यवस्था बदलवण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली.
ते म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारतीय राजनीती तज्ञ, अर्थतज्ञ, समाजतज्ञ, पत्रकार, वकील, बौद्ध चळवळीचे प्रणेते, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते तर लेकरांची खांद्यावरती उचलून कशी राहिली ती माय, साऱ्या जगाचे पोषण करणाऱ्या त्या भीमा दुधावरची ती साय. कालचा जरा दीनदलितांची आई माता रमाई यांच्यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना प्रथमतः मी वंदन करते. या कार्यक्रमाची अशी भव्य दिव्य उंची बघून मला दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात की कोणते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, कोणते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे तुझे गेले कुठे. या भराड्या आमच्या ही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. सन्माननीय विचारमंचावरील कार्यक्रमाचे उद्घाटक महोदय, अध्यक्ष महोदय आणि येथे बसलेले मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले तमाम भीमसैनिकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनो, फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वारसदारांनो, बुद्धप्रेमींनो, तुम्हा सर्वांना मी सिद्धी आयनोडकर माझ्याकडून सप्रेम जय भीम. तर मित्रांनो, जय भीम बोलायला कधी लाजायचं नाही, जय भीम बोलायला कधी लाजायचं नाही, कारण जय भीम म्हणजे फक्त दोन शब्दच नाही, तर जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर आहे. जय भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण आहे. जय भीम म्हणजे आपली एक ओळ आहे. जय भीम म्हणजे प्रज्ञाशील करुणा आहे. जय भीम म्हणजे उमंग आहे. जय भीम म्हणजे उत्साह आहे. म्हणून जय भीम बोलायला कधी लाजायचं नाही. कदाचित माझं काही चुकत असेल तर मला कार्यक्रमाच्या नंतर सांगा. मला सांगा, मानवजातीने जो निर्माण केलेला जो काल्पनिक देव आहे, तो देव कुठे राहतो? तर तो देव मंदिरात राहतो. मंदिर कोणाच्या हाताखाली आहे? तर मंदिर पुजाऱ्यांच्या हाताखाली आहे. पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? तर पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली आहे. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? तर ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? तर राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? तर केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. संसद कोणाच्या हाताखाली आहे? तर संसद राष्ट्रपतींच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? तर राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. आणि मलाच नाही तर अख्ख्या जगाला दिसतंय की संविधान कोणाच्या हातात आहे? तर संविधान भारतरत्न, देशरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्म मार्तंडांचा आणि वर्ण वर्चस्वाचा कचरा पडून त्यांची आतडी बाहेर काढणारे वाघ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे स्वाभिमानाचा भरकटता एक ज्वालामुखी होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अन्यायाविरुद्ध पुकारलेला एक युद्ध होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की तुम्ही मला जितका दाबण्याचा प्रयत्न कराल तितकाच मी विशाल वृक्ष बनून बाहेर येईल, आणि म्हणून जे अस्पृश्यतेचे चटके मी सोसले ते मी माझ्या पुढच्या पिढीला सोसू देणार नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, धर्माच्या मागे पळून काही नाही होत. हिंदू हा धर्मच नाहीये. सर्वात श्रेष्ठ धर्म म्हणजे बौद्ध धर्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा प्रसार केला आणि त्या आता धर्माच्या नावाने कितीतरी दंगली होत आहेत. मग आणि आपण जर तरुण पिढी आहोत तर त्या धर्माच्या मागे न जाता आपण शिक्षणाकडे जाऊन संघर्ष करावा. मग बाबासाहेबांनी आम्हाला ज्या गुलामगिरीतून बाहेर काढलंय ती गुलामगिरी आपल्यावर पुन्हा येऊ नये त्यासाठी संघर्ष करावा. माणूस नैसर्गिकरित्या त्याला स्वातंत्र्य आहे, परंतु लक्षात घ्या, इतिहासात डोकावून पाहिलं तर सर्वप्रथम महिलांना, कष्टकऱ्यांना आणि या धर्मात जे दाबलेलं आहे ते अजूनही काही सुटलेलं नाही. धर्माच्या व्यवहारात ज्या दंगली करतात ते अजूनही काही सुटलेलं नाहीये. म्हणून तुम्ही कष्ट करा, शिका, संघटित व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एवढंच शिकवलं आहे. सध्या आपल्या देशात ज्या धर्माच्या नावावर दंगली करतात, मुस्लिम लोकांना लक्ष केलं जातं, परंतु लक्षात घ्या, मुस्लिम किंवा ख्रिश्चन बांधव हे सगळे आपलेच बांधव आहेत. ते काही आपले शत्रू नाहीये. सगळे आपले बहुसंख्येचे लोक आहेत ते ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्म स्वीकारतात, कारण वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था यांना कंटाळून. आपल्या हिंदू धर्मात काय ठेवलंय? जेव्हा हिंदू धर्म आपल्याला काही हिंदू समजत नाहीच आहेत, आपल्याला फक्त महान, शूद्र, अस्पृश्य असं समजतात. हिंदू धर्म काय? हिंदू धर्मात भांडणं या सर्वच गोष्टी आहेत. हिंदू धर्मात काहीच नाहीये. म्हणून तुम्ही स्वतः शिका. बाबासाहेबांनी सांगितलंय की धर्म हा नाहीच आहे, म्हणून सर्वात जो श्रेष्ठ धर्म आहे बौद्ध धर्म तो स्वीकारा.
जगातला सर्वात श्रेष्ठ धर्म आहे तो म्हणजे बौद्ध धर्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढ्या पदव्यावरती शिकल्या त्या एका कोलंबिया युनिव्हर्सिटीची गोष्ट सांगते. तर ते कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेब शिकलेले आहेत. तर युनिव्हर्सिटीची गोष्ट आहे ते म्हणजे मोठं केवढं होता आलं पाहिजे. तर त्या ज्या अमेरिका युनिव्हर्सिटीमधले जे कुलगुरू होते त्या कुलगुरूंनी एक समिती गठीत केली, तज्ञ माणसांची समिती. त्या समितीला बोलावलं आणि त्यांना सांगितलं या जगाच्या 300 वर्षाच्या इतिहासातील सर्वात विद्वान असलेली 100 नावे शोधून द्या. त्या समितीला प्रश्न पडला की या 300 वर्षाच्या इतिहासातील 100 नावे कशी शोधायची. त्या समितीनं मेहनत सुरू केली, अभ्यास सुरू केला आणि 100 नावे शोधून काढली आणि त्या अहवालाला जोडली आणि कुलगुरूंकडे घेऊन गेले. तर त्या कुलगुरूंना खूप आनंद झाला की या जगाच्या 300 वर्षाच्या इतिहासातील जी 100 नावे आहेत ती देखील आपल्याच विद्यापीठातील आहेत. आणि लक्षात घ्या ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या 100 विद्यार्थ्यांमध्ये होतं. तर त्या कुलगुरूंनी त्यांना सांगितलं आता 100 नावे शोधली, आता त्या 300 वर्षाच्या इतिहासातील 10 नावे शोधून द्या. समितीला पुन्हा प्रश्न पडला की आता 10 नावे कशी शोधायची. समितीनं पुन्हा मेहनत सुरू केली आणि ती 10 नावे त्या अहवालाला जोडली आणि त्या कुलगुरूंकडे घेऊन गेले. कुलगुरूंना पुन्हा देखील आनंद झाला की 10 नावही देखील आपल्याच युनिव्हर्सिटीमधून आहेत. आणि त्यातही त्या 10 नावांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं. नंतर ते पुन्हा म्हणाले की तुम्ही आता 10 नावं शोधली तर त्यातल्या आता सर्वात विद्वान असलेल्या विद्यार्थ्याचं एक नाव शोधून द्या. समितीला चक्कर यायची फक्त बाकी राहिली होती. समितीनं पुन्हा अभ्यास सुरू केला, कितीतरी वर्ष लोटली आणि ते एक नाव त्या अहवालाला जोडलं. लक्षात घ्या मित्रांनो, ते एक नाव होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. ते नाव होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि त्यांचीच प्रेरणा एका दीनदलितांच्या घरात जन्माला आलेल्या बराक ओबामा नावाच्या मुलाने घेतली. लक्षात घ्या, असतो आम्ही हिंदू नाही होत. हिंदू खतरे में हिंदू कोणीच खतरे में नाहीये. समजलं का. मग ते धर्मांचे जे हे राजकीय लोक आहेत ते आम्हाला बंदी करायला लावतात की मुस्लिमांपासून सुरक्षित राहा, मुस्लिमांपासून आपण सुरक्षित नव्हत. त्यांची ते कुठे असतात जेव्हा राजकीय लोक जेव्हा आम्हाला बंदी करायला लावतात, आमचं आयुष्य बरबाद करतात, तेव्हा त्यांची मुलं कुठे असतात. हे लक्षात घेतलं का तुम्ही. त्यांची मुलं मात्र मोठमोठ्या पदावरती असतात, परदेशात शिक्षण घेत असतात. मग तुम्ही त्यांना गरज नसते का आरक्षणाची. तेव्हा म्हणजे त्यांना धर्माची गरज नसते का. धर्माच्या रक्षणासाठी ते काही आपल्या मुलांना का नाही उतरत रस्त्यावर. मग बहुजन तर असेच आहे, बहुजनांना रस्त्यावर घेऊन येतात आरक्षणासाठी किंवा ज्या धर्माच्या दंडी करण्यासाठी. धर्माचा विषय होतो तेव्हा हिंदू आम्ही सगळेजण येतो, पण जातीचा विषय होतो तेव्हा आम्हाला फक्त बाहेर काढतात. असं का. मग तुम्ही पण लक्षात घेणं गरजेचं आहे ना की कोण आपलं भलं करताय कोण काय. ते स्वातंत्र्य फुकट मिळत नसतं. स्वातंत्र्यासाठी लढावं लागतं, संघर्ष करावा लागतो. बाबासाहेबांनी आम्हाला हे शिकवलं. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपण कुठच्या दिशेकडे चालतोय. माझ्यासारख्या तरुण पिढीने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण काय करतोय. बाबासाहेब त्या काळी आपल्यासाठी बाबासाहेबांनी किती कष्ट सोसले आहेत, किती अपमान सहन केले आहेत आपल्यासाठी. तर त्यांना पाण्यासाठी देखील भीक मागावी लागली, हाताची ओंजळ करावी लागली, त्यांना पोटाच्या भुकेसाठी तळमळावं लागलं. देखून तुमकां हें उलो मारता आमची असली जे डेमोक्रेसी आहा सबंद जगात ना. कित्याक आमचें कॉन्स्टिट्यूशन तें कोणें दिलें आमकां. बाबासाहेब आंबेडकर आनी तागेले कलिग्स तो तांचो वडील आशिल्लो. हेज गिवन अस सोशल जस्टीस. शिकपाक जेवपाक सगळ्यांक रायट आहा. कोणाच्यान म्हणूंक जायना फकत तो शिकपाक जाय तो शिकपाक. देखून हांव हिंगा हाजीर आसा. भोव करून आमची बायलांक आमचे जे बायलो ज्यो आसात तांकां कोणें रायट दिलो. तांचे आतां रिजर्वेशन केलें आनी उणी केलें आमच्या काँग्रेस पार्टी. कित्याक देश तरी वयर सरतलो
समाज तरी वयसतलो दादल्यां कडेन जायना दादुले आनी बायलांनी बाराबोर करपाक जाय बायल म्हणटा ती एकदम इम्पॉर्टंट जावन आसा एक खंयचें घर वयसतलो जाल्यार भुरगे वयसतलो जाल्यार आमी सदांच म्हणटात ते भुरग्यांक देख दिवपाक जाय आनी ते कोण दिवपाक शकता आमची आवय देखून समाज तरी वयसतलो देश वयसतलो बायलोची गरज बायलांची आनी आमच्यान बायल आनी दादुलो गोंय आमी केन्ना पडूंक ना हेरकोडीन तरी आमच्या देशांत असो तुमकां दिश पडटले कितले डिफरन्स आसा ते पूण आमचे जे गोंय आसात तांकां तोडचे पर्यंत ना कित्याक आमचे मदें फरक ना दादल्या आनी बायलां दादुले व्हडले पोस्ट घेवन आसात बायलोय व्हडल्यो पोस्ट घेवन आसात तेन्ना हांव तुमचे कडेन मागता आज तरी समाज तरी वयसतलो धर्म आनी जे हे वस्तू ज्यो आसा त्यो आमी सायडीन दवरपाक जाय आमी ह्युमॅनिटी पळोवंक जाय मनीस कोण खंयचो धर्म वायट करपाक शिकयना खंयचो धर्म सांगता आमचे जेजू क्रिस्तान कितें सांगता कित्याक आयलो तो संवसार ओन्ली भोग आनी हालतिकाय आनी पीस शांती ह्यो तीन वस्तू शिकोवपाक त्यानूय धर्म ते नीट करता पूण आमी आयज आमचे मदें पळयल्यार आज मनीस म्हणटा ते फकत आपलो रायट पळयतात ड्युटी पळयतात रायटाचे बरोबर हक्काचे बरोबर आमी ड्युटी पळोवपाक जाय आमकां बरें कॉन्स्टिट्यूशन दिलां आमी देखून मागतात आज काँग्रेस पोता दिसर झगडटात कॉन्स्टिट्यूशन लागून कित्याक तांकां भंय आहा की सरकार कॉन्स्टिट्यूशन चेंज करी कित्याक हें कॉन्स्टिट्यूशन आमकां इक्वालिटी सोशियल जस्टीस हें आमकां हें कॉन्स्टिट्यूशन दिता बाब आंबेडकरान तांणी बरयल्लें कॉन्स्टिट्यूशन तेन्ना आमी सगल्यांनी बाराबोर रावपाक जाय फकत दुसऱ्याक बोट दाखोवप न्ही आमी कितेंय तरी समाजा पासून करपाक जाय एक जो व्हडलो मनीस आहा ताच्यान भरपूर करपाक जाता पूण बारीक मनीस आहा ताच्यानूय समाजा पासून कितें करपाक जाता फकत दुसऱ्याक पडूं नाका हांव आतां पयस आसून हांवें पळयलें हांव 94 रुरल डिवेलपमेंट मिनिस्टर आशिल्लो तेन्ना हे बिल्डिंगाचो आमी फातर आतां पळयला नाशिल्लो म्हणजे म्हाका इतली वर्सां दिली लोकांनी आपली सेवा करपाक हांव फाट रावना जायते जाण कोणे म्हणटात आनी कितलेंच करपाचें कांय करूं देखून कोणाकूय तरी दिसता आमी सुबेज करपाचें आनी करूं ना हांव माफी मागता कित्याक सगळ्यो वस्तू जायना देखून तुमकांय सांगता हांव जे कोणाच्या दुसऱ्या खातीर करपाक शक्य आसा ती करात मागीर तो तुमकां सोयेक मेळटा जेन्ना कितें करूंक शकता करात आनी हेंच आमचें कॉन्स्टिट्यूशन दिल्लें आसा आनी हेंच आमच्या बाबासाहेब आंबेडकराक ताचें मन आशिल्लें की बारीक समाज आमचो वयर सरतलो कितलो वयर सरतलो सगल्यांनी हेल्प केल्यारच आमचो समाज वयर सरपाक शकता तेन्ना हांव तुमचे कडेन मागतां आमी सगळे आसात ते बारीक लोकांक मदत करता व्हडल्या मनशाक तुज्या नांनी वयर काडूंक जायना तो ऑलरेडी वयर सरलो सो जो बारीक मनीस फाटी मनीस जो आसा ताका आमी मदत करपाक जाय आनी देखूनच हें ऑर्गनायजेशन घडून हाडला तुमी जे ताजे मेंबर जाल्यार हांव तांकां परबी दिता आनी रावता हेरूय मेंबर जातले हे सगळे मेंबर जाय हे दुसऱ्याची सेवा करून आमी जी सोसायटी जी आसा समाज जो आसा तो आमी वयर काडपाक प्रयत्न करपाक जाय आनी सगळे बावुरल्यान सगळ्यांनी तरी हातबोट घाले जरूर ते वयर सरतले आनी आमचो समाज वयर सरतलो आनी आमचो सकयल जो लोक आसा तांकां जास्तीच मेळटली आनी तेय वयर सरतले तेन्ना हांव ह्या आयज घडून हाडलां तांकां परबी दिता घेतला या ठिकाणी
गोव्यामध्ये अशी एकच भीमशक्ती संघटना आहे. मी विचार करत होतो गेली 3 वर्ष, आणि ताईने मला साथ दिली ती ह्याच वर्षापासून बहुजन समाजाला घेऊन कसं जायचं, काय करायचं आपण, तर विचार केला. ताईला फक्त मी आठवतो सांगत होतो, ताई आपला एकच समाज एससी समाजच जयंती साजरी करतो, काय येणार बोलू नका रे वाटतं साहेब, ते बोलू नका, आम्ही कितीतरी करूया. पण एक लक्षात माझ्या आजो दिले, या ठिकाणी बहुजन समाज जास्त दिसतो ते फक्त आणि फक्त या ताईमुळे होतं उपस्थिती लागली लोकांची. कारण आज आम्ही बघत होतो अनेक ठिकाणी येतो, चिमोळकरांचं पण मी नाव घेतलं कशासाठी, कारण आम्हाला ते आपल्या गावी आवर्जून बोलवतात. आपण कोण वक्ते नाही, आपण कोण मोठे विचार देणार नाही असं कोणीच नसून प्रेमापोटी या चिमोळ गावामध्ये आम्हाला बोलवतात, मायेपोटी बोलवतात. त्याच्यातले आजही बघा बहुजन समाज मला दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे एससी समाजाचे नव्हते, संपूर्ण भारत देशाचे होते. भारताचा कायदा लिहिला, थोड्यांना वाटतं काय आपला बाबासाहेब कोणाचाच नाही, बाबासाहेब हा पूर्ण भारत देशाचे. तर या ठिकाणी मी जास्त का बोलत शकू नाही, कारण उशीर झालेला आहे. परत एकदा सांगतो तुम्हाला मित्रांनो, बाबासाहेबांची जयंती आज फर्स्ट टाइम या ठिकाणी होत आहे. ते सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन भीमशक्ती साजरी केली. अशीच जयंती आपण मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आज आम्हाला तुम्हाला उपस्थिती दिसते या ठिकाणी फक्त 100-200, 10,000 ते 20,000 पुढच्या वर्षी नाही तर त्याच्या पुढच्या करणार एवढी भीमशक्तीची ताकद आहे. आणि ते करणार म्हणजे आम्ही करणार. उद्या सभा मारत आम्ही आपण म्हणत काही तुम्हाला एक सांगतो, मी एकटाच होतो, विचार करत होतो काय करायचं, भीमशक्ती म्हणजे का. पण हंडोरे साहेबांचं लिहिलेलं लिखाण मी वाचलं, अहो भीमशक्ती म्हणजे काय ते वाचलं. त्याच्याच नंतर माझ्या लक्षात आलं भीमशक्ती नुसते एससी समाजाचं नसून, कारण आपल्या संघटनेचं नावच आहे असं. बहुजनाच्या हिताखाली एकमेव लढणारी संघटना म्हणजे भीमशक्ती सामाजिक संघटना. मग विचार करायला लागलो मी, बहुजन बरीच गोष्ट झाली. म्हटलं मी आजपर्यंत लहानपणी असताना तडफडत होतो बहुजन समाजासाठी काम करायला, आणि माझे गुरु विश्वास वाघ आणि त्याच्या मिसेसने आज मला साथ दिली आहे. त्यामुळे त्यांच्यानी साथ दिली होती. मला लहान असताना मी त्यांचे विचार ऐकण्यासाठी मी तत्परत होतो, पण आज प्रॅक्टिकली त्यांची मिसेस आमची ताई आम्हाला मार्गदर्शन करते. आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेची ती स्वतः अध्यक्षही आहे. बहुजन समाजाला आपण घेऊन असलेल्या त्या जायच्या लोकांना आपल्याला कुठची जात धर्म नको आहे, आम्ही ते बोलू शकत नाही कुठची जात कुठचा धर्म काय जात बनता आम्ही उसरून गेलो. आता एकच बघायचा, एकच पर्याय राहिला आहे. बहुजन समाज मागासवर्गीय अनेक 28 प्रकार जाती आहे भारत देशात. मग 28 प्रकार जातीमध्ये सुद्धा भेदभाव. गोव्यामध्ये महाराष्ट्रात फक्त 3,500 आणि संपूर्ण भारतात फक्त 28,000 जाती, आणि गोव्यात फक्त 7च जाती. अहो 7 जाती आम्ही कुठे बघतो. मग आम्ही बाबासाहेबांची जयंती साजरी करायची. कुठच्या सरकारने आम्हाला न्याय दिला, आजपर्यंत कुठच्या सरकारने न्याय दिला, आम्ही कोणाच बोलतो हे पण आपल्याला माहित नाही. ते म्हणाय ते तसले ते ह्या जातीचे ते त्या जाते ही दिली जाते, पण प्रॅक्टिकली आपण कुठे वाचन करत नाही, आपण कुठच्या ह्याच्यात बोलतो, आपण काय तो अभ्यास करत नाही. कशाला करायला पाहिजे, तर तो अभ्यास शिकला पाहिजे. आपण आज बहुजन म्हणतो, बहुजन ज्या हितासाठी म्हणतो, मग आपण कसा न्याय देणार. आपल्याकडे काही बहुजन समाजाला येत नसेल तर आपण न्याय कसं द्यायचा. म्हणून ताईने मला साथ दिली, बहुजन समाजाला घेऊन आपण पुढे जाऊया. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन, मी जास्त बोलत नाही, आपले लाटे सर संजीत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे भीमशक्तीचं संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणार आहोत. त्यांची साथ आम्हाला हवी आहे. आपले दिनेश पवार सर आता बोलले, चांगल्या रीतीने बोलले, चांगले विचार मांडले त्यांचे.